हे बघा किती मस्तपैकी गरमागरम लुसलुशीत अगदी पावासारखे मऊ इथे तयार झालेले आहेत आणि यांना बनवणं तितकं सोपं सुद्धा आहे आणि सकाळच्या नाश्त्याला जर तुम्ही ह्याचा बेत करत असाल तर तुमच्यासाठी बेस्ट आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे। नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत। आजची रेसिपी आहे लसूण मुल्याचे आक्षे आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद। तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते। इथे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्याच्यानंतर मी 1 तास भिजून घेतलेले आहेत। आता तुम्ही हा तांदूळ आहे ना कोणताही घेऊ शकता। घरामध्ये तुम्ही भात करत असाल ना तो सुद्धा चालेल, कोणताही घेऊ शकता। हा म्हणजे आपल्याला असं काही गरजेचं नाही ना की हाच तांदूळ पाहिजे तोच तांदूळ पाहिजे। हां, त्यानंतर मी इथे मुळा घेतलेला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, त्यानंतर मी इथे पातीचा लसूण घेतलेला आहे आणि याची मुळं असतात ना ती काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून वगैरे घेतलेले आहेत। ही बघा अशी मुळं असतात, ही काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची। सोबत इथे आहे जिरं आणि चवीनुसार मीठ। मित्रांनो, सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल। आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया। आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हा पातीचा लसूण आणि मुळा आहे ना तो चिरून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर आपल्याला हा मिक्सरमध्ये वाटून काढायचा आहे। तर आपण चिरून घेऊया। पहिल्यांदा आपण काय करूया, या मुळ्याचं साल आहे ना ते काढून टाकूया आणि हा मुळाच घ्यायचा आहे फक्त आपल्याला, ही पानं नाही घ्यायची। तर ही बाजूला ठेवूया आपण। मित्रांनो, हा तुम्ही चॉपिंग बोर्ड पाहताय, हा मल्टी लेयर चॉपिंग बोर्ड आहे। म्हणजे जर तुम्हाला चिकन, मटन, फिश, डेअरी प्रोडक्ट आणि भाज्या, फळे वगैरे जर कट करायचे असेल ना तर प्रत्येक पदार्थ कट करण्यासाठी त्या प्रकारच्या विशिष्ट पद्धतीच्या मॅट्स त्यावरती दिलेल्या आहेत। जर तुम्हाला हा चॉपिंग बोर्ड आवडला असेल आणि ऑर्डर करायचा असेल तर ऑर्डर करण्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे। जर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागवताय तर तुम्हाला 15% चा डिस्काउंट सुद्धा मिळेल। तसेच या चॉपिंग बोर्डचा अनबॉक्सिंग रिव्ह्यू जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। आता कापून झाल्याच्या नंतर हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया। त्यानंतर या मिरच्या सुद्धा आपल्याला कापून घालायच्या आहेत। त्यानंतर ही कोथिंबीर, हे जिरं आणि हे चवीनुसार मीठ। आता हे तांदूळ आहेत ना अगोदरच धुवून घेतलेले आहेत, पुन्हा धुवायची काही गरज नाही। आता यामध्ये आपण थोडे थोडे घालूया। पाणी घालायचं आहे आणि लक्षात ठेवा आपल्याला हे पातळ वाटून घ्यायचं आहे। हे बघा असं पातळ वाटलं पाहिजे, म्हणजे एकदम दुधासारखे एकदम पातळाची कन्सिस्टन्सी आली पाहिजे ना। हो। आता आपण काय करूया, या टोपामध्ये काढून घेऊया। आता हे मिक्सरचं भांडं आहे ना ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे। तर याच्यामध्येच आपण हा पाणी सुद्धा घालूया, अजून थोडंसं पाणी घालूया आणि या पळीने ना चांगलं मिक्स करून घेऊया। हे बघा असं एवढं पातळ झालं पाहिजे। तर आता आपण गॅस पेटूया आणि गॅस आहे ना आपल्याला मध्यमपेक्षा थोडासा मोठा ठेवायचा आहे। आता बघा आपला तवा तापलेला आहे, तर यावरती आपण थोडंसं तेल घालूया। आता हे सर्व बाजूला आपल्याला हे तेल आहे ना पसरून घ्यायचं आहे आणि इथे बघा काटवाली अशी वाटी घ्यायची, म्हणजे पीठ कसं तव्यावर टाकताना ना सरळ पडेल। क्या बात आहे।
चला आता आपला तवासुद्धा तापलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, वाटीभर पीठ घ्यायचं आहे असं ढवलून. आणि मध्यभागी ना सरळ असं टाकून द्यायचं आहे. आता ना आपल्याला एका बाजूनी 2 मिनिटं आणि दुसऱ्या बाजूनी 2 मिनिटं असं भाजून घ्यायचं आहे. आता आपली 2 मिनिटं झालेली आहेत. तर ह्याला आपण पलटून घेऊया. आता हा दुसऱ्या बाजूनी सुद्धा चांगला भाजलेला आहे. तर याला आता आपण काढून घेऊया. हे बघा आपले गरमागरम आक्षे तयार झालेले आहेत आणि त्यासोबत नारळाची चटणी सुद्धा. हा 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 हा, काय सकाळी सकाळी मस्त आहे की गरमागरम इथे नाश्त्याची सोय झालेली आहे. मित्रांनो, हे आक्षे आहेत ना, यांना काही ठिकाणी आहे ना आयते या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तुमच्या इथेच म्हणजे तुमच्या ठिकाणी या आक्षेना इतर दुसऱ्या कोणत्या नावाने जर ओळखलं जात असेल, म्हटलं जात असेल, तर तुम्ही आम्हाला जरूर कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. पण काही हरकत नाही आहे, आयत्यावरती हे आयते म्हणजे आपले आक्षे तयार झालेले आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करायला सुरुवात करा. पण ट्राय करून झाल्याच्या नंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि असेच व्हिडिओ तुम्ही आता आपल्या इंस्टाग्राम IGTV वरती सुद्धा पाहू शकता. पण त्या अगोदर इंस्टाग्राम अजूनपर्यंत फॉलो नसेल केलं तर नक्की पटकन फॉलो करून घ्या. आणि सेम हेच व्हिडिओ तुम्ही आता हॅलो ॲपवरती सुद्धा पाहू शकता. क्या बात आहे मित्रांनो. चला मग अशीच एक साधी सोपी तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.